Formulation तसं नाही परत टिक काढा म्यूट अलर्ट क्लिक करा टिक काढा टिक काढा ती अलाउ पार्टिसिपेट आता येस चॉइस कसं शेअर करावं लागेल शेअर ऑलरेडी नाही शेअर नाही केलेलं अजून फुल स्क्रीन करून शेअर करतो तिथे ऑप्शन नाही शेअर स्क्रीन पहिले जरी सगळे झालेले असतील डायरेक्टली फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस पासून चालू करतात. So first of all, my introduction. I am Dr. Saurabh Amlewadi. I have recently joined this organization. Before this organization, I was with Gokul Education Society. Then I was with TKMAR, Airtel, then Ashok Leyland. I have both industry experience also and academic experience also. Now more than 17 years into teaching. And total experience is 20 years. Okay. So we'll start with research methodology. Right? So what is research methodology or research methodology and communication? Communication चा पार्ट पण एक पूर्ण झालं की मग communication चा पार्ट कारण आपल्याकडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे Okay. So we'll start with this. Research. Research is a search for knowledge. Right? What is research? Search for knowledge. Search for knowledge. Humor. Research. Right? Research. That's a tukda kelega. Research a tukda kelega. Research has a word. Actually, don't tukde kelega. Research. Research is a search for knowledge, and that is for what is already there. Right? म्हणजे आहे त्याच्यात काहीतरी आपण काय म्हणतो रिसर्च करतोय. रिसर्च करतोय म्हणजे ऑलरेडी काहीतरी आहे त्याच्यात सर्च करतोय. वी आर नॉट इन्व्हेंटिंग. काहीतरी नवीन शोधून काढलं तर आपण काय म्हणतो नवीन इन्व्हेन्शन. ओके. So that is new invention. That is not research. Research is involved, no doubt, but it is not pure research. Research म्हणजे
तुम्ही काय करताय, जे आहे त्याच्यावर परत सर्च करा. ओके, समजा एखाद्या माणसाने तुम्हाला सांगितलं की आय हॅव गॉट अ न्यू इन्फॉर्मेशन ऑन डायनोसॉर्स. ते डायनोसॉर नाही असं नाही, ते आहेत ऑलरेडी. त्यांनी काय सांगितलं, आय हॅव गॉट अ न्यू इन्फॉर्मेशन. जे हे जोपर्यंत माहिती नव्हतं, that is new information which he is giving us, right? So research is a search for knowledge. It is an art of scientific investigation. Why scientific? Because it has to be backed by science. मी म्हणून काय उपयोग नाही, तुम्ही म्हणून काय उपयोग नाही, सायन्सने त्याला बॅकिंग दिली पाहिजे. म्हणजे आपण काय म्हणतोय की सायन्सनी त्याला प्रूव्ह केलं पाहिजे, राईट? समथिंग कॉन्क्रीट हॅज टू बी विथ दॅट वर्ड or the frame or the research which you are doing, right? म्हणजेच रिसर्च जेव्हा करतोय तेव्हा तो रिसर्च, बरोबर? प्लस आपण काय म्हणतोय, इट इज अन आर्ट ऑफ सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन. व्हाय सायंटिफिक? इट हॅज टू बी बॅक्ड बाय सायन्स. समजा मी म्हणतोय की एखादी गोष्ट वरती फेकली तर ती खाली येते. का खाली येते? न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटी. पण हा न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटी इट इज कॉमन फॉर ऑल, राईट? असं झालंय का की मी एखादी गोष्ट वरती फेकली तर ती वरतीच राहिली आणि तुम्ही फेकली तर ती वरतून खाली आली? असं नाही झालं. का? इट इज बॅक्ड बाय सायन्स. तो रूल आहे, तो लॉ आहे, म्हणून त्याला काय म्हटलंय, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटी. न्यूटन्स रूल ऑफ ग्रॅव्हिटी म्हटलंय का? लॉ सगळ्यांसाठी कॉमन, कोणी असो. म्हणजे जे आपण मराठीत म्हणतो कायदा सगळ्यांसाठी सेम, तो हा कायदा वेगळा आणि आपण जो म्हणतोय तो कायदा वेगळा. कायदा म्हणजे तो आपण लॉ नाही म्हणतोय, आयपीचं सेक्शन नाही म्हणतोय, पण हा लॉ म्हणतो की हा जो लॉ आहे हा सगळ्यांसाठी कॉमन आहे. तुम्ही केलं तरी तेच होणार आहे, मी केलं तरी तेच होणार आहे. सो रिसर्च इज समथिंग बियॉन्ड दॅट, बट इट हॅज टू बी बॅक्ड बाय सायन्स. तुम्ही नाही म्हणू शकत की मी असं केलं, मी असं म्हणतोय कारण हे असं, राईट? लक्षात? येस. So, according to Ridman and Muri, research is systematized effort to gain new knowledge. Why systematized? त्याला एक सिस्टम आहे. कुठले आणि रिसर्च केला असं नाही, त्याला काहीतरी प्रोसिजर, त्याला सिस्टम आहे. त्या सिस्टम शिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही, राईट? ती जशी सिस्टम आहे की हे केल्यावर हे होईल, हे केल्यावर हे होईल, किंवा त्याला एक सिक्वेन्स आहे. फर्स्ट हे, सेकंड हे, थर्ड हे, चौथं हे, असं क्रम येतात, राईट? सो इट हॅज टू बी डन इन दॅट पर्टिक्युलर सिक्वेन्स ऑनली. ओके, आपण डॉक्टरकडे जातो, बरोबर? डॉक्टर सगळ्यात पहिले क्वेश्चन काय विचारतो, काय होतं, बरोबर? कधी होतं? समजा तुम्ही सर डॉक्टरला सांगितलं आमचं पोट दुखतं, कधी होतं, काय खाल्लं, सकाळी होतं का रात्री होतं? मग काही पर्टिक्युलर असं तुम्हाला लक्षात आलंय का की हे खाल्ल्यावर? ते काय करताय, ही इज डुईंग रिसर्च ऑन अस. जे हे केल्यावर होतं का, ते केल्यावर होतं का, हे सिम्पटम्स आणि ही हिस्ट्री गोळा करतात. इट इज अ सिस्टम. आपण त्याला काय म्हणतो, केस हिस्ट्री, बरोबर? सो इट इज अ सिस्टमॅटाइज्ड एफर्ट टू गेन न्यू नॉलेज. न्यू कवर, परत तोच आपण जो म्हटला होता, न्यू कवर, रिसर्च. रिसर्च म्हणजे परत सर्च करणे, राईट? परत काहीतरी सर्च करणे म्हणजेच त्याच्यातलं काहीतरी नवीन घेणे. असं नाही की जे आहे ते तर सगळ्यांना माहिती, बरोबर? पण काहीतरी नवीन कळालं किंवा काहीतरी नवीन ऍड झालं, हे पहिले नव्हतं,
किंवा पहिले माहिती नव्हतं होतं, बट इट वॉज नॉट डिस्कवर्ड. ते होतं अस्तित्वात नसल्याशिवाय कसं काय तर त्याला डिस्कवरी म्हणता येईल किंवा मग इन्व्हेन्शन म्हणता येईल. जे अस्तित्वात नव्हतं ते जर केलं तर त्याला इन्व्हेन्शन म्हणता येईल. हे नवीन केलेलं तसं न करता आपण त्याला म्हणतोय रिसर्च. सो इट इज रिसर्चिंग म्हणून रिसर्च. ओके, पुढे बघू. रिसर्च इज अन ओरिजिनल ऍडिशन टू अवेलेबल नॉलेज विच कॉन्ट्रीब्युट्स टू इट्स फर्दर अचीवमेंट. ओके, और ऍडव्हान्समेंट काही म्हणू शकतो. रिसर्च इज अन ओरिजिनल ऍडिशन. मला असं चोरलेला नको. तुम्ही काहीतरी नवीन ऍडिशन केली, रिसर्च केला, त्याच्यात आपण म्हणतो मी रिसर्च करतोय आणि यांनी जे सांगितलं तेच मी सांगितलं. मग तू काय करायचं? बरोबर, हा क्वेश्चन आहे ना, तुमचं कॉन्ट्रीब्युशन. सो रिसर्च इज अन ओरिजिनल ऍडिशन. समजा यांनी एखादा रिसर्च केला की नाशिक मधले मंदिर, बरोबर, या विषयावर मी रिसर्च केला. कधी केला? मागच्या वर्षी. यांनी तोच विषय घेतला, परत सेम विषय हे या वर्षी करतात. पण दोघांचा जे काही दिलेलं आहे रिसर्च म्हणून त्याचा फरक आहे. हा तर यांनी मागच्या वर्षी केलेला आहे, या वर्षी केलेला आहे, त्याचा फरक आहे. तो जो फरक आहे तो नवीन मंदिर जे ऍड झालेले त्याच्यानुसार आहे. ओके, so research is an original addition to available knowledge which contributes to its further advancement. त्या पर्टिक्युलर गोष्टीची ऍडव्हान्समेंट, त्या सब्जेक्टची ऍडव्हान्समेंट. जसं आता आपण म्हणू दॅट इज द सब्जेक्ट टेम्पल्स इन नाशिक or the study of temples in Nashik. So what he has done, he has done it in 2022. He is doing it 2023 or 24. So right from 22 to 23 जे काही ऍड झालं असेल ते यांच्यासाठी नवीन. सो दॅट इज ऍडव्हान्समेंट, फर्दर ऍडव्हान्समेंट. राईट, येत आहे लक्षात? लास्ट, in some research is search for knowledge using objective and systematic method to find solution to the problem. रिसर्च का केला जातो? एखाद्या गोष्टीचं सोल्युशन करण्यासाठी. राईट, कोविड याच्या पहिले कोणाला माहिती होता? नाही. कोविड सारखा आजार येईल हे पण माहिती होतं? नाही. त्याच्यावर लस निघाली. कशी निघाली? तो प्रॉब्लेम होता आपल्या समोर, हा कॉन्कर करायचा. हा कॉन्कर करण्यासाठी त्याला सोल्युशन द्यायचं. सो इट इज अ सिस्टमॅटिक मेथड टू फाइंड सोल्युशन टू द प्रॉब्लेम. म्हणून आपण काय म्हटलं, सायंटिस्टनी रिसर्च केला आणि वॅक्सिन, बरोबर. सो दॅट इज इन सम रिसर्च इज सर्च फॉर नॉलेज युझिंग ऑब्जेक्टिव्ह अँड सिस्टमॅटिक मेथड टू फाइंड सोल्युशन टू द प्रॉब्लेम. त्या प्रॉब्लेमला सोल्युशन द्यायचं. नुसता रिसर्च करून उपयोग नाही. यांनी केलं त्याच्यातनं निघालं का? इट हॅज टू बी सोशल. तुमच्या पुरतं मर्यादित ठेवून उपयोग नाही. मी रिसर्च केला बरोबर, मी माझ्यापुरतच ठेवून लोकांना काय म्हणतात? त्या गोष्टीचा लोकांना फायदा झाला, तुझं सोसायटी फायदा झाला पाहिजे. राईट, तर त्याचा उपयोग. म्हणून ते दिलंय सोल्युशन टू द प्रॉब्लेम. पण असं नाही आहे की मग प्रॉब्लेम शोधायचा आणि मग सोल्युशन द्यायचं. प्रॉब्लेम जे रिअल टाइम प्रॉब्लेम येतात त्याच्यावर सोल्युशन द्यायचे. असं नाही काहीतरी रिसर्च करायचा म्हणून आणि प्रॉब्लेम शोधायचा आणि मग त्याच्यावर रिसर्च मग दिलं, असं नाही. दॅट इज व्हॉट इज कमिंग टू अस अँड वी आर गिव्हिंग सोल्युशन ऑन दॅट. म्हणजे समोर एखादा प्रॉब्लेम आला, जसं कोविड आला, एकदम मधून आलं, काहीच माहिती नव्हतं, पण त्याच्यावर रिसर्च केला की कशामुळे होतंय, काय याला अँटीबॉडीज काय येतील, आणि मग ती वॅक्सिन यायला किती वेळ लागला? खूप दिवस लागले, बरोबर. का? तर हे सगळं रिसर्च करायचं होतं. असं नको होतं की वॅक्सिन दिल्यावर पण
काहीतरी अजून दिलं वॅक्सिन वॉज अँटीडोस बरोबर पण हे सोल्युशन टू द प्रॉब्लेम राईट ऑब्जेक्टिव्ह सो ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च का केलं होतं टू गेन फॅमिलॅरिटी विथ न्यू इन्साइट्स इन टू द फिनॉमिनल एखादा फिनॉमिनल म्हणजे एखादी गोष्ट त्याच्यात काहीतरी नवीन आलेलं आहे यासाठी ते केलं जातं बरोबर रिसर्च का करतात काहीतरी नवीन आलंय आपण म्हणतो ना आता नवीन रिसर्च झालाय असं होऊ शकतं एआय आहे जसं आपण म्हणतो आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स पहिले होता का नाही आता तुम्हाला जर माहिती असेल तर सोफिया नावाची एक रोबोट आहे माहिती आहे सोफिया नावाची रोबोट आहे UAE शी इज द फर्स्ट रोबोट who has got an citizenship. आपल्यासारखी तिला सिटिझनशिप दिलेली आहे ती UAE नागरिक आहे आणि आपल्याकडे जेवढे इमोशन्स आहेत तेवढेच तिच्याकडे इमोशन्स म्हणजे तिला समजा असं कोणी म्हटलं की तुला भेटून खूप आनंद झाला तर ती ते डोळे वगैरे करून ती पण तुम्हाला सांगते की हो तुम्हाला पण भेटून मला खूप आनंद म्हणजे एवढं अडव्हान्समेंट आहे एवढी केलेली म्हणून ते लिहिलेलं आहे टू गेन फॅमिलॅरिटी विथ न्यू इन्साइट्स आहे हे तर माहिती आहे नवीन काय ओके पुढे टू अॅक्युरेटली पोर्ट्रे द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल ग्रुप ऑर सिच्युएशन रिसर्च कोणावर केला जातो एखाद्या पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअलवर ग्रुपवर किंवा सिच्युएशन बरोबर एखाद्या इंडिव्हिज्युअलचा स्टडी केला तर त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स कळतात ग्रुपचा स्टडी केला जसं आपण हे देतो सर्वे असतो बघ सर्वे केला जातो काय किती लोकांना काय काय आवडतं समजा असा सर्वे केला की नाशिक मधले लोक बिग बाजार मध्ये जास्त जातात तर डीमार्ट मध्ये जास्त जातात हा एक सर्वे केला तर त्या सर्वे मधनं ग्रुप मधनं त्या लोकांच्या आपल्याला हे कळेल की they are inclined towards Big Bazaar or they are inclined towards DMart, right? So we can get a clear picture. म्हणून research केला right? Then to accurately portray the characteristics of particular individual group or situation. जशी situation कोविड मध्ये आली की ही अचानक आलेली सिच्युएशन त्या सिच्युएशनला ओव्हरकम करण्यासाठी रिसर्च केला राईट सो पुढे टू अनालाइज द फ्रिक्वेन्सी विथ विच समथिंग ऑकर्स जसं मी आता सांगितलं की तुम्ही डॉक्टरकडे गेले डॉक्टर सगळ्यात पहिले काय विचारतो कधी होतं फ्रिक्वेन्सी हाऊ फ्रिक्वेंट हे खाल्ल्यावर होता मग हे केल्यावर होता हाऊ फ्रिक्वेंट राईट टू अनालाइज द फ्रिक्वेन्सी विथ विच समथिंग ऑकर्स म्हणजे त्याचा ऑकरन्स कधी होतो हे केल्यावर हे होतं म्हणजे त्याचा कॉज आणि इफेक्ट जे आपण जे म्हणतो ना कारण आणि परिणाम त्याचं कारण काय आहे व्हायचं आणि त्याचे परिणाम काय होते किंवा काय झालेले आहे राईट पुढे टू एक्झामिन द हायपोथेसिस ऑफ कॅज्युअल रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स आता व्हॉट इज हायपोथेसिस म्हणून मी हे घेतलं आता पहिले व्हॉट इज हायपोथेसिस हायपोथेसिस एक शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर हायपोथेसिस म्हणजे काम चलाऊ विधान और अ स्टेटमेंट राईट तुम्ही हे बघितलं असेल की रस्त्यावर ज्या रिक्षा वगैरे असतात किंवा कमर्शियल व्हेकल असतात त्याच्यावर मागे खूप वेळा लिहिलेलं असतं बघा हायपोथिकेटेड टू बँक ऑफ इंडिया हायपोथिकेटेड टू बँक ऑफ महाराष्ट्र किंवा मराठीत लिहिलेलं असतं बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या सौजन्याने बँक ऑफ इंडिया यांच्या सौजन्याने सो व्हॉट इज दॅट हायपोथिकेशन हायपोथिकेशन और हायपोथेसिस इज काम चलाऊ विधान राइट और ती वस्तू दॅट इज हायपोथिकेटेड टू द बँक का तर तुम्ही त्याच्यासाठी लोन घेतलेलं आहे तुम्ही बँकेचे कर्जदार आहात जोपर्यंत तुम्ही ते लोन कम्प्लिटली देत नाही
बँकेला परत करतो तोपर्यंत ती वस्तू बँकेच्या नावावर. इफ आय परचेस दिस बुक और अ मोबाईल, समजा मी एक आपला आयफोन घेतला, मला खूप गरज होती आयफोन टाकला आणि आयफोन घेण्यासाठी मी लोन घेतलं, बरोबर. पण जोपर्यंत ते लोन पूर्ण दिलं जात नाही, व्याज आणि मुद्दल दोन्ही पूर्ण भरलं जात नाही बँकेत, तोपर्यंत तो आयफोन बँकेची प्रॉपर्टी आहे. उद्या मी भरला नाही तर बँक तो फोन जप्त करू शकते. दॅट इज हायपोथेसिस. जे अजून जप्त केलाय का? नाही, पण करू शकते. ही जी शक्यता आहे दॅट इज हायपोथेसिस. फॉर एक्झाम्पल अजून एक एक्झाम्पल, टू व्हीलर पण असे लोक असतात करेक्ट करेक्ट. सो एक अजून एक्झाम्पल एकदम सोपं, वस्तू वगैरे राहू द्या. तुम्ही आत्ता एक स्टेटमेंट, परीक्षा कधी तुमची 12 जानेवारी, बरोबर. तुम्ही आत्ता आज किती तारीख आहे? 10 तारखेला तुम्ही एक स्टेटमेंट करताय की फायनल एक्झाम मध्ये मला 75% मार्क्स मिळतील. दिस इज अ स्टेटमेंट. हे एक विधान केलेलं आहे, राईट. टू एक्झामिन हायपोथेसिस. आपण काय म्हणतोय की हायपोथेसिस म्हणजे काय, तर हे तुम्ही हायपोथिकेटेड स्टेटमेंट केलेलं आहे. का? त्याला बेस आहे का काही? नाही. अजून परीक्षा झाली का? आता आले का? नाही. काहीच नसताना पण तुम्ही विधान केलेलं आहे की मला 75% मिळतील. इट इज येट टू बी प्रूव्हन. हे अजून सत्यात उतरवायचं आहे. बरं, 60 मिळालं तर काय करणार? तुम्ही तर 75 सांगितलं, 60 मिळालं तर काय? हायपोथेसिस चुकली. म्हणजे हायपोथेसिस म्हणून म्हटलंय की काम चालवू विधान. आता तुम्हाला सर आले एकदम तुम्हाला विचारलं किती पर्सेंट मिळतील, तुम्ही काही पुढचा मागचा विचार न करता सांगून दिलं 80%, बरोबर. तर हे सांगितलेलं हे हायपोथेसिस आहे. काय हायपोथेसिस आहे? कारण तुमचे रिझल्ट लागले ते तर पुढची गोष्ट आहे. तुमची एक्झाम झाली नाही, जोपर्यंत एक्झाम होत नाही, रिझल्ट लागत नाही, तोपर्यंत हे स्टेटमेंट म्हणजे एक हवेत येते. जसं मी आता सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही ते बँकेचं लोन भरत नाही तोपर्यंत ती बँकेची प्रॉपर्टी. तसंच हे आहे की तोपर्यंत ते जे स्टेटमेंट आहे ते हवेत आहे पूर्ण. म्हणजेच तुम्ही काय करताय, तुम्ही एक स्टेटमेंट करताय ज्याला बेस नाही. हा, ते होऊ शकतं कधी? एक्झाम झाल्यावर रिझल्ट लागेल, मग ते आपण कम्पेअर करतो की हायपोथेसिस काय होती, ऍक्च्युअल काय. समजा यांनी 80% सांगितले होते, आले 75, 5%चा फरक पडला. ओके, ते पुढे येईल 5% त्याला काय म्हणतात, राईट. दॅट इज ऑल्सो इनटू सिलेबस, राईट. पुढे रिसर्च मेथड्स वर्सेस मेथोडॉलॉजी. Research methods versus methodology. Research methods are methods that the researcher adopts for conducting the research studies. Research method म्हणजे काय? की एक मेथड अशी की जी रिसर्च करण्यासाठी वापरली जाते. आपण जे म्हटलंय की इट इज अ सिस्टमॅटाइज्ड बॉडी ऑफ नॉलेज टू गेन न्यू नॉलेज. ही जी सिस्टम आहे, ही जी मेथड आहे, त्याला पद्धत म्हणतात मराठीत, बरोबर. ती पद्धत म्हणजे तुमची रिसर्च मेथड, राईट. रिसर्च मेथड आर मेथड दॅट आर रिसर्चर अडॉप्ट्स फॉर कंडक्टिंग द रिसर्च स्टडी. तुमचा रिसर्च करण्यासाठी तुम्ही जी पद्धत वापरली आहे दॅट इज रिसर्च मेथड. त्या पद्धती काय काय आहेत ते सगळं पुढे येईल, राईट. आता what is research methodology? So research methodology is the way in which research problems are solved systematically. म्हणून त्याला म्हटलंय रिसर्च मेथोडॉलॉजी. मेथडॉलॉजी म्हणजे कुठल्या मेथडनी तुम्ही रिसर्च करता, दॅट इज रिसर्च मेथोडॉलॉजी. ओके.
It is the science for studying how research is conducted scientifically, because it has to be backed by science. कारण नुसते हवेत तीर मारून उपयोग नाही, त्याला बेस काय, तुम्ही कशाच्या बेसिसवर म्हणताय. समजा असं म्हटलं असतं की न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटीमुळे काहीही गोष्ट वरती फेकली ती खाली येते. त्या गोष्टीमुळे येत नाही ना ते, त्याला बेस आहे ना. उद्या समजा आपण म्हटलं की तेच स्टेटमेंट करून खाली एक स्टार मारून अंडर टेस्ट कंडिशन्स. अंडर टेस्ट कंडिशन्स नको आपल्याला, तुम्हाला नॉर्मल सिच्युएशन मध्ये पाहिजे. तुम्हाला शाळेत आठवत असेल आपण द्यायचं बघा, कीपिंग ऑल थिंग्स इक्वल, आणि मग पुढे लिहायचो आपण सायन्स मध्ये, बरोबर. कीपिंग ऑल थिंग्स इक्वल म्हणजे सगळं आहे त्याच ठिकाणी ठेवून कशातही बदल करायचा नाहीये, आणि त्याच्यानंतर जे येईल ते आहे. समजा असं झालं की मी खूप मोठा एक ब्लोअर आणला आणि तो असा लावून दिला खालून वरती, आणि मग वरतून एखादी गोष्ट खाली टाकली, ती त्या ब्लोअरमुळे परत वरती गेली, आणि मग मी म्हणेन की नाही न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटी कमी आहे, हे बघा. पण तुम्ही काय केलं, सिच्युएशन चेंज केली. सो सिच्युएशन हॅज टू बी इक्वल फॉर ऑल. जी नॉर्मल सिच्युएशन आहे त्या नॉर्मल सिच्युएशन मध्ये रिसर्च कंडक्ट करायचा आहे, आणि त्याला बॅक बाय सायन्स. येतंय लक्षात. सो इट हॅज टू बी डन. सो स्टडिंग हाऊ रिसर्च इज कंडक्टेड सायंटिफिकली, राईट. पुढे बघू, रिसर्च अप्रोचेस क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह. क्वांटिटेटिव्ह जसं नाव आहे त्याचं, क्वांटिटेटिव्ह क्वांटिटी मध्ये uses experimental, inferential and simulation approach of, right. Quantitative जिथे क्वांटिटी असेल, एखादा विषय आता की तिथे क्वांटिटी पाहिजे, सगळ्या लोकांचं मत विचारात घेतलं पाहिजे, राईट. नाशिकचा स्टडी करायचं म्हटलं की नाशिकचे सगळे लोक आले त्याच्यात. मग तुम्ही असं म्हणून नाही चालणार मी फक्त नाशिक रोड मध्ये करेन, मी फक्त द्वारकामध्ये करेन, मी फक्त सिडको मध्ये करेन, नाही चालणार. तुम्हाला सगळ्या लोकांना त्याच्यात सामावून घ्यावं लागेल, राईट. सो यूज एक्सपेरिमेंटल, इन्फरन्शियल अँड सिम्युलेशन अप्रोचेस ऑफ रिसर्च. हे काय आहेत हे पुढे आपण एक एक करून बघणार. एक्सपेरिमेंटल मेथड म्हणजे त्याच्यात एक्सपेरिमेंट करतात लोकांना, किंवा त्यांना एक्सपेरिमेंट केली जाते, दिली जाते, आणि त्यांचे इन्फ्लुएन्सेस काय आहेत, त्यांना काय आढळलं त्याच्यातून, हे एकत्र केलं जातं. मॅक्झिमम लोकांना काय आढळलं त्याच्यावर एक इन्फ्लुएन्सेस काढले जातात, राईट. पुढे क्वालिटेटिव्ह. इथे काय, इथे क्वालिटी मॅटर्स. वरती काय होतं, क्वांटिटी, ते क्वालिटी अप्रोच. सो युजेस टेक्निक्स लाईक इन-डेप्थ इंटरव्ह्यू, फोकस ग्रुप इंटरव्ह्यू, बरोबर. इन-डेप्थ इंटरव्ह्यू म्हणजे एखाद्या माणसाचा इन-डेप्थ इंटरव्ह्यू, पूर्ण त्याचा टोटल इंटरव्ह्यू. पण तिथे आपण क्वालिटेटिव्ह म्हणतो. वरती जर आपण 10 लोकांना विचारलं क्वांटिटेटिव्ह मध्ये, तर इथे एकाच माणसाने काम होणार, पण तो माणूस असा असेल की त्या 10 लोकांचं नॉलेज त्या एका माणसाकडे, इज एक्सपर्ट इन दॅट पर्टिक्युलर फील्ड. ओके. सो युजेस टेक्निक लाईक इन-डेप्थ इंटरव्ह्यू और फोकस ग्रुप इंटरव्ह्यू. फोकस ग्रुप म्हणजे कुठला, की आता समजा तुम्ही किती जण आहात, 4 3 7 जण एखाद्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहात. तुमचा एक फोकस ग्रुप आहे, आणि मी तुम्हाला विचारतो, मी 100 लोकांना विचारत नाही, मी तुम्हाला विचारतोय सर याच्यावर काय करायचं, किंवा मॅडम याच्यावर काय करायचं, तुमचे मत द्या, आणि त्याच्यातनं रिसर्च होतो. सो दॅट इज क्वालिटेटिव्ह. ती क्वालिटी पाहिजे. वरती काय, क्वांटिटेटिव्ह, तिथे क्वांटिटी पाहिजे. 100 लोकांना विचारायचं असेल तर कुठे येईल, क्वांटिटेटिव्ह. 2 लोकांना विचारायचं असेल क्वालिटेटिव्ह. पण ते 2 लोक त्या 100ला भारी असते. 2 लोकांना विचारायचं असेल तर कुठे येईल, क्वालिटेटिव्ह. 100 लोकांना विचारायचं असेल क्वालिटेटिव्ह. पण ते 2 लोक त्या 100ला भारी असते. 2 लोकांना विचारायचं असेल क्वालिटेटिव्ह.
त्यांचा नॉलेज तेवढा असेल, त्यांचा एक्सपिरियन्स तेवढा असेल, म्हणून ते दिलं. बघा आता टाइप्स ऑफ रिसर्च कुठले कुठले? डिस्क्रिप्टिव्ह, अनालिटिकल, अप्लाइड, फंडामेंटल, क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह, conceptual, empirical, and other types. बरोबर? तर हे सगळे टाइप्स ऑफ रिसर्च. These are types of research. ते या सगळ्या प्रकारांमध्ये रिसर्च करता येतो. राईट? डिस्क्रिप्टिव्ह, अनालिटिकल, अप्लाइड, फंडामेंटल, क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह, कन्सेप्च्युअल, इम्पॅरिकल आणि बाकी. राईट? So we will see them one by one. Descriptive. Descriptive म्हणजे researcher has to only report what is happening. जसा निबंध लिहितो आपण, शाळेत निबंध लिहायचो, मी मुख्यमंत्री झालो तर लिहून टाका. डिस्क्रिप्शन. किंवा तुम्हाला क्वेश्चन विचारतात बघा, डिस्क्राईब इन ब्रीफ. डिस्क्राईब करा, जास्त डोकं लावायची गरज नाही. असा रिसर्च डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. In descriptive research, the researcher has to only report what is happening or what has happened. काय झालंय किंवा काय होतंय हे फक्त रिपोर्ट करायचं, लिहून काढायचं किंवा टाईप करायचं, जसं रिसर्चरला सुटेबल असेल तसं. बट इट इज अ डिस्क्रिप्शन. हे फक्त डिस्क्रिप्शन, बाकी त्याच्यात काही नाही. हे झालं, हे झालं, हे झालं, असं झालं, असं झालं, हे फक्त डिस्क्रिप्शन त्याच्यात दिलेलं. राईट? दॅट इज डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. अनालिटिकल मध्ये काय? Analytical research, the researcher has to use the already available facts or information and analyze them to make critical evaluation of the subject. पहिले जे काही available आहे, information जी available आहे, ती analyze करणार, त्याच्यातनं काय निघतंय ते बघा आणि मग स्वतःचं मत मांडा. पहिले जे काही हिस्ट्री मध्ये होऊन गेलेलं आहे ते पण बघा, या विषयावर पहिले काय झालेलं आहे, पहिले कोणी रिसर्च केला आहे, पहिले कोणी काय सांगितलं, हे सगळं बघायचंय. आणि दॅट इज अनालिटिकल रिसर्च. इन अनालिटिकल रिसर्च द रिसर्चर हॅज टू यूज द ऑलरेडी अवेलेबल फॅक्ट्स. जे ऑलरेडी अवेलेबल आहे, कोणीतरी रिसर्च करून ठेवलेला आहे. गुगलवर आपण सर्च करतो, सर्च केल्यावर आपल्याला पेजेस दिसतात, पण ते काही गुगलने टाकलेले, ते लोकांनी इन्फॉर्मेशन टाकली आहे गुगलवर. तुम्ही एखादी इन्फॉर्मेशन सर्च करा आणि समजा ती गुगलकडे नसेल तर गुगल काय सांगतो तुम्हाला, इफ यू हॅव इन्फॉर्मेशन ऍड इट. तुमच्याकडे जर इन्फॉर्मेशन असेल, गुगल सांगतो माझ्याकडे इन्फॉर्मेशन नाही, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ती ऍड करा. राईट? सो यू कॅन ऍड दॅट. In analytical research, the researcher has to use the already available facts. Yes. चालू आहे करतो. Descriptive research and analytical research. In analytical research, the researcher has to use the already available facts or information and analyze them to make critical evaluation of the subject. Right? Critical evaluation का बरं? कारण ते क्रिटिसाइज पण करायचंय, त्याच्यात काय कमी आहे त्या पण द्यायच्या. पहिले जे काही झालेलं आहे ते तर आहेच, बरोबर, पण त्याच्यात जे काही कमी आहे ते आपल्याला द्यायचंय. त्याच्यात वी हॅव टू ऍड इनटू इट, तर तो रिसर्च होईल ना. तुम्ही त्यांनी जे केलेलं तेच सांगितलं तर काय रिसर्च होणार आहे त्याच्यात? काहीच नाही. सो यू हॅव टू क्रिटिकली इव्हॅल्युएट दॅट available information and fact and give your insights or the researcher insights. जे तुम्हाला काय वाटतंय हे त्याच्यानंतर द्यायचं. राईट? पुढे बघू. Applied versus fundamental. An attempt to find solution to an immediate problem encountered by firm, an industry, a business organization, or the society is known as applied research. Right? An attempt to find solution to an immediate problem encountered by one firm,
industry, business organization or society is known as applied research. म्हणजे तुम्ही जो रिसर्च करताय तो ऍप्लिकेबल होणार आहे कुठेतरी, कोणाचे तरी प्रॉब्लेम घेऊन त्याच्यावर सोल्युशन देताय तुम्ही. इट हॅज टू बी अप्लाइड समवेअर. कोणाकोणासाठी? फर्मसाठी, इंडस्ट्रीसाठी, बिझनेस ऑर्गनायझेशनसाठी, सोसायटीसाठी. काहीतरी नवीन केलंय तुम्ही आणि तुम्ही असं काहीतरी केलंय की जो प्रॉब्लेम चालू आहे एखादा त्याच्यावर सोल्युशन दिलंय तुम्ही. सो इट इज ॲन ऍप्लाइड रिसर्च. ओके. आता पुढे गॅदरिंग नॉलेज फॉर नॉलेज सेक इज प्युअर ऑर बेसिक रिसर्च ऑर फंडामेंटल रिसर्च. मला फक्त माहिती हवी म्हणून मी रिसर्च करतो. मला एखादा सब्जेक्ट आवडतो म्हणून मी काय करतो, तो टाईप करतो गुगल मध्ये आणि त्याच्यावर काय काय आहे ते बघतो, त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बघतो, त्याच्याशी रिलेटेड जे पुस्तक असतील ते वाचतो. पण ते कशासाठी? गॅदरिंग नॉलेज. फक्त त्याचा उपयोग पुढे तुमच्यासाठी आहे पण लोकांसाठी नाही. इट इज नॉट अप्लाइड. इट इज बेसिक ऑर फंडामेंटल रिसर्च. आपण जे बोलतो ना की मी खूप रिसर्च करायचो. समजा एखाद्याने विचारलं, अरे नवीन मोबाईल घ्यायचा कुठला घ्या? मी कालच बघितला होता नेटवर, मी खूप 2-3 दिवस झाले बघतोय. तो काही रिसर्च नाही आहे पण फंडामेंटल रिसर्च. का? आपण फक्त नॉलेज गॅदरिंग साठी करतो. त्याचा उपयोग आहे का काही? आपल्याला आहे, दुसऱ्यांना पण होईल, पण अप्लाय नाही होणार. त्याच्याने प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळणार नाही. प्रॉब्लेमचं सोल्युशन असणारे रिसर्च कसे की समुद्राचं पाणी गोड केलं, पिण्याला केलं, सगळ्यांसाठी उपयोगी. तुम्ही त्याच्यावर रिसर्च केलाय, तुम्ही ऍप्लिकेशन ओरिएंटेड काहीतरी केलंय, बरोबर. तुम्ही अप्लाय केलंय काहीतरी आणि अप्लाय करून त्याचं सोल्युशन दिलंय लोकांसाठी, तो अप्लाइड रिसर्च झाला. पण फक्त समुद्राचं पाणी गोड कसं करतात हे वाचलं तुम्ही, तो रिसर्च आहे. पण कुठला? फंडामेंटल बेसिक रिसर्च. नॉलेजसाठी मी फक्त वाचत राहतो. मला आवडतं, मला AI आवडतं म्हणून मी वाचत राहतो. त्याच्यावर जे काही आर्टिकल्स वगैरे येतात ते वाचत राहतो. मला त्याचं नॉलेज आहे. बट दॅट इज फॉर माय सेक. इट इज फॉर गॅदरिंग नॉलेज. ओके. पुढे हे आपण बघितलं क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह. राईट. क्वांटिटेटिव्ह रिसर्च इन्व्हॉल्व द मेजरमेंट ऑफ क्वांटिटी ऑर अमाउंट आणि क्वालिटेटिव्ह is with aspect related to the evolving quality or time. Motivational research involving behavioral science. म्हणजे याच्यात एखाद्या माणसाचा मोटिवेशनल किंवा बिहेवियरल सायन्स पण येऊ शकतं की त्याचा बिहेवियर कसा आहे एका माणसाचा. राईट. कारण आपण काय म्हणतो क्वालिटेटिव्ह, ती क्वालिटी पाहिजे. समजा असं एक रिसर्च करायचं ठरवलं की सायंटिस्ट एवढा विचार कसा करू शकतात. सायंटिस्टवर एक रिसर्च करायचा ठरवलं तर ते काही पर्टिक्युलर सायंटिस्ट असतील बोटावर मोजण्यावर, बरोबर. दॅट इज क्वालिटेटिव्ह. आणि आपण जर म्हणतोय की किती मुलं सायन्स घेतात, क्वांटिटेटिव्ह. परत त्याच्यात तुम्ही काय ऍड करताय याच्यावर अवलंबून आहे पुढे काय ऍड करताय. समजा मी असं म्हटलं की 10वी नंतर किती मुलं सायन्स घेतात, फुल स्टॉप. फुल स्टॉप काढून टाकला. किती मुलं 10वी नंतर सायन्स घेतात महाराष्ट्रात, महाराष्ट्र काढून टाकला. किती मुलं 10वी नंतर सायन्स घेतात भारतात. क्वांटिटी वाढत ते नकोय आपल्याला, आपल्याला क्वालिटी पाहिजे म्हणून तो फरक आहे. आणि तुम्ही कुठल्या प्रकारचा रिसर्च करताय त्याच्यावर ते क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह अवलंबून आहे. तुम्ही समजा पूर्ण नाशिकचा रिसर्च करताय, पूर्ण महाराष्ट्राचा करायचा, तुम्हाला क्वांटिटेटिव्ह घ्या, क्वालिटेटिव्ह घेता येणार नाही. जर तसा पर्टिक्युलर सब्जेक्ट असेल तर तुम्ही क्वालिटेटिव्ह घेऊ शकता. एकदम डीप मध्ये काहीतरी असेल तर. ओके. Conceptual versus empirical research. The research related to some abstract idea is known as conceptual research.
philosophers and thinkers using this to develop new concepts. काहीतरी नवीन कन्सेप्ट आहे अजून प्रत्यक्षात आलेलं नाही एक कन्सेप्ट केलं किंवा प्रोटोटाइप केलं म्हणजे आपण म्हणतो ना एक मॉडेल तयार करून ठेवलं पण हे प्रत्यक्षात नाही आलेलं जसं आता BMW एक मॉडेल बनवलंय की जे कलर चेंज करते गाडीचे कलर चेंज होतात मला पकडा नाही वरती हे लावलेलं स्क्रीन तुम्हाला पाहिजे त्या कलरची गाडी घेऊन रोज तुम्ही गाडी जाऊ शकता किंवा जाताना वेगळा कलर येताना वेगळा होतो असंही करू शकतो पण दॅट इज कन्सेप्ट ही अजून मार्केटमध्ये आलेली नाही अजून हे कन्सेप्टच आहे बरोबर तो कन्सेप्ट आहे इट इज येट टू बी डेव्हलप्ड तो डेव्हलप व्हायचा आहे द रिसर्च रिलेटेड टू सम abstract idea or theory is known as conceptual research जे philosophers and thinkers जे देतात ते पुढे that is empirical research it relies on observation or experience with hardly any regard for theory or system म्हणजे हे फक्त आणि फक्त ऑब्झर्वेशन वर डिपेंड आहे और एक्सपिरियन्स वर डिपेंड याच्यात काही रिसर्च आहे किंवा हे आहे असं नाही आपण म्हणतो ना की मागे असं झालं होतं पास्ट मध्ये असं झालं होतं राईट So it is empirical research which relies on observation or experience with hardly any regard of theory and system. म्हणजे theory काही म्हणून आम्हाला असा एक्सपिरियन्स आला होता मागच्या वेळेस theory काही असो ठीक पण मी ज्यांना कोणाला विचारलं त्यांना असे एक्सपिरियन्स आले होते किंवा लोकांनी मला असं सांगितलं त्याच्यावर बेस जो रिसर्च केला जातो किंवा त्याच्यावर बेस आपण पुढे जाणार दॅट इज empirical research बरोबर हा एक टाईपचा रिसर्च आहे की आपण काही गोष्ट घेण्याच्या पहिले 10 लोकांना विचारतो की घेऊ काय नाही किंवा तुम्ही वापरली कसं आहे काय ते त्यांच्याप्रमाणे एक्सपिरियन्स सांग कंपनीला सांगू की आमचं प्रॉडक्ट खूप चांगलं आहे तुम्हाला 2 जण असे भेटले की नाही ते नाही काय बरोबर नाही प्रॉडक्ट काय आम्ही वापरतोय आम्ही फसलो तुमचा तो जो माइंडसेट असतो तो चेंज होऊन जातो दॅट इज एम्पिरिकल रिसर्च म्हणजे तुम्ही जेव्हा समोरच्याला विचारताय तुझा एक्सपिरियन्स काय आहे त्याच्यावर बेस तुम्ही माझा घेणार आहे डिसिजन दॅट इज एम्पिरिकल राईट अदर टाइप्स ऑफ रिसर्च वन टाइप ऑर लॉन्जिट्युडनल रिसर्च ऑन द बेसिस ऑफ टाइम जे इथून इथपर्यंत विल स्टार्ट द रिसर्च इन 2023 this December we will end it on December 2024 longitude मग त्याच्यात जेवढं होईल तेवढं होईल जे काय होईल ते होईल त्या कालावधीत सो दॅट इज वन टाइम ऑर लॉन्जिट्यूड म्हणजे या पूर्ण वर्षभरात जे काय होईल दॅट इज अ टाइप ऑफ रिसर्च राईट पुढे लॅबोरेटरी रिसर्च ऑर फील्ड सेटिंग्स ऑर सिम्युलेशन रिसर्च ऑन द बेस ऑफ एन्व्हायरमेंट लॅबोरेटरी मध्ये बसून केलेला रिसर्च एक कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट मध्ये बसून केलेला रिसर्च समजा इथे बसून मी काही रिसर्च केला इथे सगळं अवेलेबल आहे मी इथेच बसलो इथेच सगळं केलं आणि लिहून काढलं असं असं होतं माझे इन्फ्लुएन्सेस सो दॅट इज लॅबोरेटरी रिसर्च ऑर फील्ड सेटिंग फील्ड रिसर्च जो बाहेर जाऊन केला जातो फील्डमध्ये ऑर सिम्युलेशन रिसर्च सिम्युलेशन म्हणजे ती सिच्युएशन क्रिएट करणे फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये वगैरे जातात बघा डायरेक्ट पहिल्या दिवशी तुमच्या हातात गाडी नाही घेत तिथे एक मॉडेल बनवलेलं असतं छोटस ते कुठेच जात नाही फक्त तुम्ही बसून असं असं करू शकता बरोबर तुम्हाला एक फील यावं म्हणून गाडीसारखं बनवलेलं असतं त्याच्यात फक्त तुम्हाला क्लच ब्रेक कुठे आहे काय हे सांगितलं बघ पण ती एक सिच्युएशन क्रिएट केली जाते की तुम्ही ऍक्च्युअल त्या गाडीत बसलेले आहात किंवा व्हिडिओ गेम खेळतो आपण राईट व्हिडिओ गेम खेळताना आपल्याला असं वाटतं की आपण आहोत तिथे पण आपण असतो ना आपण आपल्या घरात बसलेलो असतो किंवा बाहेर कुठेतरी बसलेलो असतो आणि खेळतो पण दॅट इज सिम्युलेटेड इन सच अ काइंड दॅट तुम्हाला असं वाटतं तुम्ही त्याच्यात आहात अशी सिच्युएशन क्रिएट करून केला गेलेला रिसर्च राईट
जसं पायलट ट्रेनिंग असतं. पायलट ट्रेनिंग मध्ये लगेच तो काल पायलट झाला त्याला सांगता का जा फ्लाईट घेऊन जा. ट्रेनिंग मध्ये त्यांना काय करतात सिम्युलेशन असतं, एक फ्लाईट तयार केलेलं असतं, जमिनीवरच असतं, त्याला 3 स्क्रीन लावलेले असतात आणि ते जेव्हा आतमध्ये बसतात कॉकपिट मध्ये तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण उडतोय, अशी सिच्युएशन क्रिएट केली जाते. जसं आपला 3D सिनेमा किंवा 4D सिनेमा असतो, सगळं हलत असतं, पण ते VR थ्रू क्रिएट केलं जातं, व्हर्च्युअल रियालिटी. ती सिच्युएशन क्रिएट केली जाते, ऍक्च्युअल मध्ये नसते, दॅट इज सिम्युलेशन. त्या सिम्युलेशन मध्ये एखादी सिच्युएशन क्रिएट करून तुमचा फीडबॅक काय येतोय हे बघणं, दॅट इज सिम्युलेशन रिसर्च. ओके, सिम्युलेशन रिसर्च इज ऑन द बेसिस ऑफ एन्व्हायरमेंट. ही एन्व्हायरमेंट क्रिएट केली जाते, ही एन्व्हायरमेंट क्रिएट केली जाते जशी ओरिजिनल एन्व्हायरमेंट असेल तशी. थोडीफार तिकडे तिकडे होऊ शकते कारण ती आर्टिफिशियली क्रिएटेड आहे, सेम टू सेम नाही होत, पण असं होऊ शकतं, हे क्रिएट केलं जातं. राईट, दॅट हिस्टॉरिकल रिसर्च जो सगळ्यात जास्त चालतो. हिस्ट्री बघा काय आहे पुराणांमध्ये, याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे. आपल्याकडे मंदिरं आहेत पुढे नाशिकमध्ये, मंदिरांमध्ये जातात लोक, कितव्या शताब्दीचं आहे, कसं बांधलेलं आहे, कुठल्या दगडात बांधलेलं आहे, काय आहे, कोणी बांधलं होतं, याचा सगळ्याचा डेटा कलेक्ट करतात. हिस्टॉरिकल हिस्ट्री वाचणे आणि त्याच्यातून रिसर्च करणे, हिस्टॉरिकल. राईट, सो फुल टॉपर नाही होईल ना, फुल करा खाली किंवा खाली टाका. the importance of knowing how to conduct research. So we will slide like this. Okay. He research कसा केला जातो? First, it helps researcher to develop कसा केला जातो आणि का केला जातो. It helps researcher to develop disciplined thinking. Helps researcher to develop disciplined thinking. एक त्या वे मध्ये थिंक करण्याची कॅपॅसिटी. राईट, द रिसर्चर विल क्वांटिफाय और confidently evaluate and utilize the research findings. तुम्ही जे काही रिसर्च केलेला आहे तर तुम्ही स्वतः केलेला असाल तर तुम्ही त्याच्यावर तेवढे कॉन्फिडंट असाल. राईट, it helps the research consume to evaluate research and make rational decisions. काही डिसिजन असतील करायचे त्या रिसर्चच्या बेसिसवर तुम्ही ते डिसिजन्स घेऊ शकता, दॅट इज रॅशनल डिसिजन्स. पुढे काय, रिसर्चर विल बी इक्विप्ड विथ नॉलेज ऑफ डिफरंट टूल्स टू कंडक्ट सायंटिफिक रिसर्च. म्हणजे तुमच्याकडे बाकीचे भरपूर टूल्स असतील ते क्रिएट करण्यासाठी किंवा ते रिसर्च करण्यासाठी. रिसर्चर विल बी इक्विप्ड विथ नॉलेज का ऑलरेडी त्याच्यावर कोणीतरी काहीतरी रिसर्च केला असेल, त्याचं नॉलेज घेऊन मग पुढे तुम्ही दुसरा काहीतरी करताय, तुम्ही त्याच्यात ऍडिशन करताय ऑफ डिफरंट टूल्स टू कंडक्ट सायंटिफिक रिसर्च. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही त्या सिच्युएशन मध्ये पहिल्यांदा आलेले किंवा तुमच्यावर डायरेक्ट टाकलेले, असं नाही. ऑलरेडी कोणीतरी काहीतरी करून ठेवलेलं आहे त्याच्यावर. मला गुगलवर जे मिळतं ते ऑलरेडी कोणीतरी लिहिलेलं आहे म्हणून तर आपल्याला मिळतं ना. आपण काय करतो, फक्त तो वर्ड सर्च करतो. हा, आता याच्यात अजून मला काय करायचंय तर मग हे सगळं यांनी केलेलं आहे, याच्यात काय नाहीये मी करतो. ओके, त्यांनी सांगितलेलं समजा तुम्ही गुगलवर काही सर्च केलं, त्याच्यात सर्चचे ऑप्शन्स येतात बघा, 1 2 3 4 5, म्हणजे 5 लोकांनी त्याच्यावर काहीतरी केलेलं आहे. म्हणजे तुम्ही 6वे आहात आणि त्या 5 लोकांपेक्षा वेगळं तुम्ही काय करताय, दॅट इज इम्पॉर्टंट. राईट, qualities of research.
So it desires for accuracy of observation, precision of statement. जे काही आहे ते प्रिसाइज पाहिजे, राईट, ते ॲक्युरेट पाहिजे. तो रिसर्चर कसा पाहिजे, अँड विथ अन अलर्ट माइंड. प्रत्येक वेळेस त्याचं माइंड अलर्ट पाहिजे की हे आपल्या रिसर्च मध्ये कसं वापरता येईल, एखादे नवीन काही आलं हे आपल्या याच्यात कसं वापरता येईल किंवा याच्यात काय रिसर्च केला असेल. दिस थिंकिंग शुड बी देअर. Must practice the art of enduring intellectual hardships. Intellectual hardships का बरं, की लोक तुम्हाला प्रत्येक तुम्ही रिसर्च करताय लोक तुमची वाहवा करणार असं नाही. प्रत्येक वेळेस असं नाही होणार. लोक क्रिटिसाइज पण करणार, यार काय रिसर्च करणार. आता जसं चीनचं झालं, त्यांनी शत्रूंना मारण्यासाठी तो तयार केला होता, व्हायरस तयार केला होता. ते आता प्रूव्ह झाले की तो इथून तयार झाला होता त्यांच्या लॅबमध्ये. पण झालं काय, उलटलं ते. सो इंटरॅक्च्युअल हार्डशिप्स पण असं नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही रिसर्च करताय म्हणजे तुमची व्हावा होईल, असं नाही. प्रत्येक वेळेस असं होईल असं नाही. इंटरॅक्च्युअल हार्डशिप्स पण येतील. हार्डशिप्स म्हणजे तुम्हाला लोक क्रिटिसाइज पण करतील की जसे नाण्याच्या दोन बाजू असतात, तुला दुसरी बाजू पण आहे. एक आपण बघतोय पण मागच्या बाजूला दुसरी बाजू आहे. किंवा इफ देअर आर गुड देअर इज बॅड ऑल्सो. बरोबर. म्हणजे एखादी गोष्ट रिसर्चनी जेव्हा नवीन येते मार्केटमध्ये तेव्हा त्याचे गुड आणि बॅड दोन्ही पैलू असतात. जसं मोबाईल आला होता, मोबाईल इज फॉर कम्युनिकेशन. आज काय झालंय, सगळं त्याच्यावरच आहे. इव्हन आता असं होतंय की लहान मुलं इतके मोबाईल बघतात की त्यांना डोळ्याचे त्रास होत आहेत. सो देयर इज इंटलेक्च्युअल हार्डशिप्स ऑल्सो. ओके. देन मेकिंग स्टेटमेंट कॉशियसली. तो रिसर्चर प्रत्येक स्टेटमेंट कॉशियसलीच करेल. म्हणजे एक विचार करून असेल, जर रिसर्च केलेला असेल किंवा रिसर्चची दिशा असेल, तसा दृष्टी असेल, तर तो करताना ते सिच्युएशन बघून आणि जे काय आहे ते स्टडी करून कॉशियसली स्टेटमेंट करतो. सामान्य माणूस तसा नाही करत. सामान्य माणूस त्याचं मत देऊन मोकळा होऊ जाईल. रिसर्चर काय करेल, सगळ्या गोष्टींचा विचार करेल. जेव्हा मी काय स्टेटमेंट ऍज अ रिसर्चर मी काय स्टेटमेंट द्यायला पाहिजे याचा विचार करेल. आणि मग स्टेटमेंट जे कॉमन पर्सन ऍज अ रिसर्चर आर डिफरंट बट इन थिंकिंग, राईट. So significance of research. We have already done this. Research process. हा सगळ्यात मेन आहे. रिसर्च कसा केला जातो. पहिला, फॉर्म्युलेटिंग रिसर्च प्रॉब्लेम. फॉर्म्युलेटिंग द रिसर्च प्रॉब्लेम. एखादा रिसर्च प्रॉब्लेम फॉर्म्युलेट करा किंवा जो रिसर्च प्रॉब्लेम आहे तो स्टेटमेंट मध्ये कन्वर्ट, राईट. म्हणजे त्याचं एक डॉक्युमेंट करा, राईट. सो फॉर्म्युलेटिंग द रिसर्च प्रॉब्लेम. दॅट एक्सटेन्सिव्ह लिटरेचर सर्वे. लिटरेचर सर्वे म्हणजे पहिले कोणी काय केलेलं आहे याचा रिव्ह्यू. तो जो तुम्ही विषय घेतलेला आहे रिसर्च साठी किंवा एखाद्या गोष्टींवर रिसर्च करायचा आहे, त्या रिसर्च मध्ये किंवा त्या विषयावर पहिले कोणी काय केलंय हे पहिले माहिती करू. का हे का माहिती करायचं गरजेचं काय आहे, तुम्ही परत तेच नाही करणार. तुम्ही जे काही करायचं ते काहीतरी नवीन पाहिजे. यांनी एक रिसर्च केलाय तोच यांनी केला, उपयोग करायचा. नवीन काय आलं काही. किंवा असं जर झालं की यांनी रिसर्च केला हे मागच्या वर्षी, हे करता या वर्षी, पण मग यांना हे दाखवावं लागेल की या वर्षी ऍडिशन काय आहे. मी तर ऑलरेडी करून ठेवलेला तो रिसर्च. लोक म्हणतील तुम्ही तोच रिसर्च तर घेतला, तोच टॉपिक घेतला, तुम्ही नवीन काय केलं. मग मागच्या वर्षीपासून या वर्षीपर्यंत त्याच्यात नवीन ऍडव्हान्समेंट काय झाली मग ते टाकावं लागेल. म्हणून तो एक्सटेन्सिव्ह लिटरेचर सर्वे. त्याच्यानंतर डेव्हलपिंग हायपोथेसिस. जसं आपण पहिले म्हणतो
की hypothesis is a कामचलाऊ विधान. So it is a statement which is yet to be proven. So we have to develop a hypothesis. त्याच्या null आणि alternate असे दोन प्रकार. Null hypothesis आणि alternate hypothesis. Null hypothesis is positive. Alternate hypothesis is negative. म्हणजे मी म्हणतोय एक तेच परत आपण एक्झाम्पल घेऊ की आय विल गेट 75% मार्क्स इन फायनल एक्झाम. दिस इज नॉट हायपोथेसिस. पॉझिटिव्ह. आय विल नॉट गेट 75% मार्क्स इन फायनल. निगेटिव्ह. नॉट निगेटिव्ह. सो असे दोन्ही देऊ शकतो आपण आणि द्यायला पाहिजे. का तर प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह असं काही होईल असं नाही. आपण स्टेटमेंट करतोय आपल्या हातात काही नाही अजून. आपण स्टेटमेंट कधी करतोय जेव्हा परीक्षा व्हायची अजून, पेपर द्यायचे. पेपर दिल्यावर परीक्षा दिल्यावर मग आपण इव्हॅल्युएट करू शकतो की आपण जे म्हटलं होतं ते झालंय का नाही झालं. राईट. देन प्रिपेअरिंग द रिसर्च डिझाईन. एक रिसर्च डिझाईन बनवा, त्याच्याप्रमाणे तो रिसर्च पुढे पुढे चालत आहे. देन डिटरमाइनिंग सॅम्पल डिझाईन. सॅम्पल डिझाईन म्हणजे व्हॉट इज सॅम्पल. काही सॅम्पल म्हणजे एखाद्या गोष्टीचा छोटा आपण म्हणतो सॅम्पल किंवा काही बनवलं असेल तर आपण सगळं चाकून बघतो. बरोबर. समजा घरच्यांनी सांगितलं तुम्हाला की एक 10-15 लोक आलेले चहा बनवून. चहा तर बनवतात पण ते असं करून पहिले बरोबर मग बाकीच्या दॅट इज सॅम्पल. तर रिसर्च पण करताना ते सॅम्पल लावतात. तुम्हाला समजा सांगितलं पूर्ण नाशिकचा एक सर्वे करायचा. पूर्ण नाशिकमध्ये तर अख्ख्या नाशिकमध्ये एक माणूस फिरू शकत नाही किंवा 2 माणसं फिरू शकत नाही किंवा 10 माणसं जरी गेले तरी प्रत्येक नाशिक मधला प्रत्येक नाशिकर मला भेटेल असं काही नाही. म्हणून काय केलं जातं की सॅम्पल घेतलं जातं. सॅम्पल कसं 10 लोक कॉलेज बरोबर, 10 लोक इंदिरा, 10 लोक दुसऱ्या एखाद्या एरियामध्ये, असं पूर्ण नाशिक मधलं 2-3 काय असेल ते सॅम्पल घेतले जातात. त्या लोकांना प्रश्न विचारले जातात. का तर ते असं धरलं जातं की हे जे लोक आहेत हे त्या बाकीच्या लोकांचे ज्यांना आपण प्रश्न विचारले नाहीये त्यांचे प्रतिनिधी. दे आर रिप्रेझेंटिंग दॅट पर्टिक्युलर पॉप्युलेशन. म्हणून ते सॅम्पल. ओके. देन कलेक्शन ऑफ डेटा. मग एक्झिक्युशन ऑफ द प्रोजेक्ट. काय तुम्ही प्रोजेक्ट करताय त्याचं एक्झिक्युशन करायचं. मग जो डेटा कलेक्ट केलेला आहे सर तो अॅनालाइज करायचा. काय आहे कोणी काय सांगितलं, किती लोक हो म्हणाले किती लोक नाही म्हणाले. समजा तुम्ही नाशिकमध्ये एक सर्वे केला की नाशिकमधला सगळ्यात चांगला मिसळ कुठे आहे, रेट बिटवीन 1 to 10. मग 1 ला कोणी किती लोकांनी सांगितलं की ही नंबर 1 आहे, किती लोकांनी सांगितलं की ही नंबर 10 आहे. का त्याचे रिझन्स काय. मग ते रिझन्स ते सगळं अनालिसिस येईल अनालिसिस ऑफ डेटा. जो काही डेटा कलेक्ट केला आहे तुम्ही, जो काही रिसर्च केलेला आहे त्या सगळ्या रिसर्चचा एकत्रित पार्ट अनालिसिस मध्ये. ओके. देन हायपोथेसिस टेस्टिंग. वरती जे स्टेटमेंट केलं होतं आपण कुठे डेव्हलपिंग हायपोथेसिस मध्ये 3 नंबर मध्ये, त्याला टेस्ट करायची वेळ आली. जेव्हा की आपल्या हातात डेटा आहे, मग आपण समजा असं म्हटलं होतं की मला 75% मार्क मिळतील. मग ही सिच्युएशन कधी येईल हायपोथेसिस टेस्टिंगची. रिझल्ट आहे. मग रिझल्ट आणि आपण केलेलं स्टेटमेंट मॅच. दॅट इज हायपोथेसिस टेस्टिंग. मग पुढे काय होईल जनरलायझेशन आणि इंटरप्रिटेशन. मग ते जनरलाइज करा सगळ्यांसाठी. म्हणजे जसं न्यूटनने केलं, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटी, तो त्या झाडाखाली बसला होता वरतून सफरचंद पडलं. पण ते जनरलाइज कधी झालं जेव्हा हे लक्षात आलं की कुठलीही गोष्ट खालीच पडते आहे. म्हणजे त्या जागी सफरचंदाच्या जागी नारळ जरी असतं तरी ते खालीच पडलं असतं. हा त्याच्याने न्यूटनचा डोकं फुटला असं ती गोष्ट होईल. पण ते जनरलाइज स्टेटमेंट म्हणजे काय की सगळ्यांसाठी कॉमन आहे.
मी केलं तरी तेच होणार आहे, तुम्ही केलं तरी तेच होणार आहे, मी केलं तरी तेच होणार. म्हणजेच तो लॉ आहे, जसं आपण पहिले पण म्हटलं होतं, लॉ सगळ्यांसाठी कॉमन आहे, म्हणून ते जनरलायझेशन. आणि तुम्ही जे काही केलंय ते अनालिसिस ऑफ द डेटा, त्याचं इंटरप्रिटेशन, की माझ्या डेटामधनं मी काय दाखवतोय किंवा काय आलं आहे सिच्युएशन, पुढे काय आलं आहे, दॅट इज इंटरप्रिटेशन. ओके, देन प्रिपरेशन ऑफ रिपोर्ट ऑर प्रेझेंटेशन ऑफ रिझल्ट्स. हे सगळं झाल्यावर एक रिपोर्ट बनवतो त्याचं, जसं आपण तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आहे सेम, प्रिपरेशन ऑफ रिपोर्ट अँड प्रेझेंटेशन ऑफ रिझल्ट्स. जे काही आलेलं आहे ते रिझल्ट प्रेझेंट करायचे, त्याचा एक बाइंडिंग मध्ये रिपोर्ट बनवायचा. प्रत्येक वेळेस तो बाइंडिंग मध्ये असेलच असं नाही, एक रिपोर्ट त्याचा तुम्ही ऑनलाईन देऊ शकता, ऑफलाईन देऊ शकता, जसं तुम्हाला किंवा जसा समोरच्यानी मागितला आहे इन दॅट पर्टिक्युलर. समजा एखाद्याने म्हटलं की नाही मला प्रिंटेड पण नकोय, मला हे पण नकोय, तुम्ही पीपीटी बनवायची स्लाइड मध्ये टाकून देते कोण काय म्हणलं किंवा काय डेटा म्हणतो, पाय चार्ट्स किंवा हे जे आहे ते स्लाइड मध्ये टाका, त्याचं प्रेझेंटेशन करा, तुमचं प्रेझेंटेशन ऑफ द डेटा. म्हणजे ही पूर्ण रिसर्च प्रोसेस, राईट, स्टार्टिंग फ्रॉम फॉर्म्युलेशन ऑफ रिसर्च प्रॉब्लेम, शेवट कुठे होतोय, प्रिपरेशन ऑफ रिपोर्ट अँड प्रेझेंटेशन ऑफ रिझल्ट. त्या रिझल्ट प्रेझेंट झाले की आपला रिसर्च कम्प्लीट झाला, राईट. Research problem. Research problem is an unanswered question that a researcher might encounter in the context of either theoretical or practical situation. Research problem म्हणजे काय? It is an unanswered question. म्हणून का problem म्हटलंय ना, right? The research problem is an unanswered question that a researcher might encounter in the context of either theoretical or practical situation. म्हणजे theoretical or practical situation मध्ये जे येणारे प्रॉब्लेम आहे ते, किंवा असा एखादा प्रॉब्लेम ज्याच्यावर सोल्युशन मिळालेलं नाही आहे, पण आपल्याला जसं पाहिजे तसं नाही, अनआन्सर्ड क्वेश्चन. आता मी एखादा क्वेश्चन असा तुम्हाला विचारला की डायनासॉर का गायब झाले, अनआन्सर्ड. काहीतरी एक आपल्याला सांगितलं काय गेलंय आतापर्यंत की एक मोठी उल्का आली, उल्कापात झाला आणि त्याच्यात ते सगळे नष्ट झाले. कसे, आता कुठे आहेत का, आता त्यांच्या काही स्पीशीज आहेत का. सो दीज आर अनआन्सर्ड क्वेश्चन. किंवा असा क्वेश्चन विचारला ना की समजा आता एवढ्या वर्षापूर्वी ते होते पण अजूनही ते अंडे वगैरे सापडतात, तर आता अशी शक्यता आहे का ते अंड्यामधून काय घातली. सो दिट इज अनआन्सर्ड क्वेश्चन, त्याचे आन्सरच सापडलेले नाही. किंवा हे पण असू शकतं की असा एखादा क्वेश्चन विचारला की भविष्यात सूर्यावर उतरता येतं, चंद्रावर उतरलो, चंद्रयान सूर्यावर उतरता येतं. आता ते आदित्ययान चालू आहे, फोटो घेतात, पण ते लांबून घेतोय. भविष्यात असं काही मटेरियल निघेल का की ज्या मटेरियलने एखाद्या यान बनवलं ते तिथे उतरू शकेल, तेवढी हीट रेजिस्ट करेल, होऊ शकतं. अनआन्सर्ड क्वेश्चन, याच्यावर रिसर्च करायचं, म्हणजे तो रिसर्च प्रॉब्लेम, राईट. पुढे कंपोनंट्स ऑफ रिसर्च प्रॉब्लेम, त्याच्यात काय काय असतं. देअर शुड बी अन इंडिव्हिज्युअल ऑर ग्रुप हू हॅव सम डिफिकल्टी ऑर प्रॉब्लेम, की असं कोणीतरी पाहिजे की त्यांना प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर सोल्युशन. पण म्हणून मग असं शोधायचं हे काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम, असं नाही. जे दिसतात ते प्रॉब्लेम करायचे, कोणाला विचारून नाही करायचं. त्यांना असं विचारायचं नाही काय प्रॉब्लेम तुम्हाला मी सोडू शकतो. तुम्हाला जे काही दिसत आहे किंवा रिसर्च मधून जे काही आले आहेत बाहेर, त्या प्रॉब्लेमवर सिच्युएशन सोल्युशन द्यायचं. सॉरी, देअर शुड बी सम ऑब्जेक्टिव्ह टू द पर्सन. अ पर्सन ऑर अन ऑर्गनायझेशन हू वॉन्ट्स नथिंग कॅनॉट हॅव अ प्रॉब्लेम. मला काहीच नको, मग काय प्रॉब्लेम नाही येणार, मला काही करायचंच नाही. प्रॉब्लेम कुठं होतो, मी आहे ते ऍक्सेप्ट करतो, मला कुठलंच काही हरकत नाही किंवा मला प्रश्नच कळत नाही,
हे असं का बरं ते तसं का बरं असा प्रश्नच पडत नाही. मग कसं करायचं? तर मग असं पाहिजे, प्रश्न पडले पाहिजे हे असं का आहे, पाण्याला का नाही, काय विवरण, किंवा समुद्राचं पाणी गोड करण्यासाठी किती वेळ लागू शकतो, पिण्यालायक बनवण्यासाठी किती वेळ लागू शकतो. समजा जेवढा पाऊस झाला तेवढं पाणी आपण साठवून ठेवलं तर किती पाणी होईल. हे असे जे क्वेश्चन आहेत, क्युरिओसिटी, हे असे पडले पाहिजे, तर त्याच्यातलं रिसर्च पडतोय. हा ठीक आहे, पाऊस होतो पडत असतो, वेगळे पडतो, असं झालं तर काय प्रॉब्लेम होणार. हा ठीक आहे, असं नको, प्रॉब्लेम पडले पाहिजे. राईट, प्रॉब्लेम पडले तर त्याच्यावर सोल्युशन निघेल आणि सोल्युशन काढण्यासाठी रिसर्च. ओके, देयर शुड बी सम डाऊट इन द माइंड of the researcher about the choice of alternative means. Right? There should be some doubt in the mind of researcher about the choice of alternative. हे नाही तर काय अल्टरनेटिव्ह पाहिजे. समजा एखादा रस्ता पुढे जाऊन बंद झाला, दुसरा रस्ता पाहिजे किंवा बायवे पाहिजे, तर हे रिसर्च करताना या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. कसं की समजा एका वे मध्ये रिसर्च करतो, दॅट इज क्लोज नाव, किंवा काही प्रॉब्लेम आला पुढे नाही जाऊ शकत आता, अल्टरनेट काय तुमच्या चवर नाही जाऊ शकत, तो काही थांबला थोडी किंवा थांबणार थोडी, काहीतरी पाहिजे. हे नाही तर हे, प्लॅन ए नाही तर प्लॅन बी. देर आर 26 मेथड्स. बी नाही तर सी, सी नाही तर डी, झेड पर्यंत आपल्याकडे. बरोबर, हा झेड पर्यंत पण जाऊन काही नाही आलं तर मग विचार करावा, पण तोपर्यंत काहीतरी नाही सिच्युएशन, सोल्युशन काहीतरी नाही असं होणार नाही. ओके, conditions for research problem. An individual or an organization to whom the problem is attributed by the environment where X is situated, Z, the uncontrolled variables which control Y, म्हणजे कोण, environment, A1, A2, two courses of action, B1, B2, two possible outcomes. Two courses of action म्हणजे एक तर हे करू शकतो, नाही तर हे करू शकतो. राईट, असे दोन courses दिलेले किंवा कोर्स ऑफ ऍक्शन दिले, B1, B2, two possible outcomes of said course. One outcome should be what researcher wants. म्हणजे आपण जे म्हटलं होतं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही दिले पाहिजे, की याच्यातनं असंही होऊ शकतं, असंही होऊ शकतं. हे केल्यावर फक्त एवढंच होईल असं नाही, हे केल्यावर हे पण होऊ शकतं, हे पण होऊ शकतं, हे पण होऊ शकतं. त्याच्यातलं आपल्याला काय करायचं, that is what researcher wants. कोविडची जेव्हा वॅक्सिन निघाली, कोविडच्या वॅक्सिन घेऊन पण काही लोकांना परत कोविड होतं, पण म्हणून की वॅक्सिन इफेक्टिव्ह नव्हती असं नाही, काही लोकांनी एकच वॅक्सिन घेतली तरी त्यांना बरं होतं. म्हणून मग सोल्युशन देताना हे पण होऊ शकतं, हे पण होऊ शकतं, हे पण होऊ शकतं असं सांगितलं पाहिजे. म्हणजे दोन्ही वॅक्सिन घेऊन पण परत कोविड होऊ शकतो हे पण सांगितलं पाहिजे, किंवा एक घेतली तरी बरं वाटू शकतं हेही सांगितलं, किंवा दोन्ही घ्यावे लागतील हेही सांगितलं. म्हणजे तिन्ही चारही पर्याय जे काय आहे सगळे पर्याय ओपन. राईट, पुढे रिसर्च डिझाइन. It highlights decision which includes name of the study, purpose of the study, location where the study could be conducted, nature of the data required, from where the required data can be controlled, what time period the study could cover, type of sample design, techniques of data collection, the methods of data analysis. Right? या सगळ्या गोष्टी कुठे आल्या पाहिजे, रिसर्च डिझाइन मध्ये. राईट, रिसर्च डिझाइन मध्ये काय आलं पाहिजे, नेम ऑफ द स्टडी, पर्पज ऑफ द स्टडी, लोकेशन वेअर द स्टडी कुड बी कंडक्टेड, कुठे कंडक्ट करायची, नेचर काय, डेटा काय काय पाहिजे, तो डेटा कुठून मिळेल, त्याला टाइम किती लागेल,
व्हॉट टाइम पिरियड स्टडी कुठलं, त्याच्यानंतर टाइप ऑफ सॅम्पल डिझाईन, कितीचा सॅम्पल घ्यावा लागेल, किती लोकांना विचारावं लागेल, टेक्निक ऑफ डेटा कलेक्शन, कुठल्या टेक्निकनी डेटा कलेक्ट करणार आहे, मेथड्स ऑफ डेटा अनालिसिस, अनालिसिस करण्यासाठी काही स्टॅटिस्टिकल टूल वापरणार आहे, कुठलं सॉफ्टवेअर वापरणार आहे, काय करणार, हे सगळं एका ठिकाणी जेव्हा येईल तेव्हा त्याला म्हणते रिसर्च डिझाईन, की मी या रिसर्च डिझाईन प्रमाणे काम करतोय, हे सगळं आलं. ओके, concept related to research design. A magnitude that varies is known as a variable, income, height or weight. Is a variable. When changes in one variable depend upon the changes of other variable, it is called as dependent variable. If demand depends on price, then demand is dependent variable, price is an independent variable. जे हे केलं तर ते होईल किंवा हे चेंज केलं तर ते चेंज होईल, असं जे काय दॅट इज इंडिपेंडेंट आणि डिपेंडेंट. इंडिपेंडेंट काय म्हणता येईल, पेट्रोल, पेट्रोलच्या किमती वाढल्या, ट्रान्सपोर्टेशन चार्जेस वाढले, ट्रान्सपोर्टेशन इज डिपेंडेंट अपॉन पेट्रोल. उलट नाही, बरोबर, कारण पेट्रोलच्या किमती वाढतील तेव्हा ट्रान्सपोर्टेशन वाढतील ना, बरोबर. सो पेट्रोल इज अन इंडिपेंडेंट व्हेरिएबल अँड ट्रान्सपोर्टेशन इज डिपेंडेंट व्हेरिएबल. जसं वरती आहे ते सिंगल व्हेरिएबल, इन्कम व्हेरी होईल, हाईट तुमची सगळ्यांची सारखी नाहीये, वेट सगळ्यांचं सारखं नाहीये, हे व्हेरी होत आहे. ओके, त्याच्यात एकच व्हेरिएबल, खाली दोन, कळतंय. Extravagance variable, independent variable which are not directly related to purpose of the study but affect the dependent variable is known as extraneous variable. For example, relationship between children's school's performance, which is dependent variable, and their parents' income, which is independent. In the case, intelligence may also influence the school performance. हे extra, बरोबर. एक आपण काय म्हणतोय, डिपेंडेंट व्हेरिएबल, की मुलांचा शाळेतला परफॉर्मन्स हा त्यांच्या आई वडिलांच्या इन्कम वर डिपेंड आहे, कुठल्या शाळेमध्ये त्यांना घालतायत त्याच्यावर डिपेंड आहे. पण इथे आपण हा पॉइंट विसरून जातोय की ते पण तेवढे इंटेलिजंट असू शकतात मुलं, हे पण आहे ना. कुठल्याही शाळेमध्ये एखादा इंटेलिजंट विद्यार्थी असू शकतो, म्हणजे किती छोटी शाळा असो किती मोठी शाळा असो, शाळेच्या साईटचं त्याच्यावर काहीच हे नाही, ते एक्स्ट्रा व्हेरिएबल. हे बघा, in the case intelligence may also influence the school performance. Okay, chat काय आहे, types of research design: exploratory research design, descriptive, diagnostic research design, hypothesis testing research design. Okay, हे तीन टाइप्स आहेत. आता हे एक एक करून बघू. Exploratory research design, to formulate a research problem for an in-depth or more precise investigation. Okay, to discover new ideas and insights. Three methods considered for such design. पहिलं, सर्वे, सर्वे रिलेटेड लिटरेचरचा. दूसरा, एक्सपीरियन्स सर्वे. तिसरा, अनालिसिस ऑफ इनसाइट सिम्युलेटिंग इन्स्टन्सेस, म्हणजे असे सिच्युएशन की ज्याच्यातनं काहीतरी होऊ शकेल पुढे, राईट, त्याचा अनालिसिस. Descriptive and diagnostic research design. Descriptive research design is concerned with describing the characteristics of a particular individual or group. एखादा पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअलची किंवा ग्रुपची कॅरेक्टरिस्टिक्स डिफाइन करायची असेल तर त्यांच्यावर त्या पर्टिक्युलर ग्रुपवर केलेला रिसर्च, पण त्याचं सगळं डिस्क्रिप्शन, म्हणून तो डिस्क्रिप्टिव्ह. जे एखाद्या पर्टिक्युलर माणसावर, एखाद्या पर्टिक्युलर ग्रुपवर केलेला रिसर्च किंवा एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीवर केलेला रिसर्च, पण गिव्हिंग इट्स होल डिस्क्रिप्शन, पूर्ण, राईट फ्रॉम ए टू झेड, पूर्ण दिलेलं, तर ते डिस्क्रिप्टिव्ह. Then diagnostic research design determines the frequency with which a variable occurs or its relationship with other.
आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरला काय विचारतो, काय डायग्नोसिस, बरोबर? किंवा डॉक्टर इथे काय करतात त्याला काय म्हणतात, डायग्नोसिस. कसं केलं जातं, फ्रिक्वेन्सी विथ विच व्हेरिएबल ऑकर्स. आपल्याला डॉक्टर काय विचारतात, कधी होतंय, काय होतंय, काय खाल्लं होतं, बरोबर? So diagnostic research design is determine the frequency with which a variable occurs or its relationship with others. म्हणजे दुसऱ्या व्हेरिएबल बरोबर त्याची रिलेशनशिप काय आहे. जसं आता म्हटलं, हे खाल्लं तर हे होतं का, तुम्ही जास्त आईस्क्रीम खाल्लं, थंडी खाल्ले तर तुम्हाला सर्दी होणारच आहे. याचा संबंध याच्याशी आहे, याच्यात तुम्ही थंड पाण्यावर दिली ते होणार आहे. म्हणजे कशाचा तरी संबंध आहे. इथे दोन व्हेरिएबल, एक व्हेरिएबल त्याचा संबंध दुसऱ्या व्हेरिएबलशी, त्यांची रिलेशनशिप आहे, तिथे ते डायग्नोसिस केलेलं आहे. ओके, पुढे बोथ डिस्क्रिप्टिव्ह अँड डायग्नोस्टिक रिसर्च डिझाइन हॅव कॉमन रिक्वायरमेंट्स. Hypothesis testing research. The researcher tests the hypothesis of causal relationship between two or more variables. These studies require unbiased attitude of the researcher. Unbiased म्हणजे की तुम्ही एका बाजूला झुकलेले नसतील, न्यूट्रल पाहिजे, अनबायस्ड पाहिजे. बायस असेल तेव्हा काय होईल, मला जे पाहिजे तेच मी करू, रिझल्ट काही येऊ, मला हे असं पाहिजे म्हणून मी असं करून देईन, किंवा मी रिसर्च अल्टर करेन, रिझल्ट अल्टर करेन. मला तर असं पाहिजे होतं पण असं तर येत नाहीये, एक काम करा, हे थोडा इथे टाका, अल्टरेशन मी स्वतः करेन. तेव्हा मी बायस असेल. हे कसं करायचंय, अनबायस करायचं. जे आहे, जे येतंय रिसर्च मधनं ते एक्सेप्ट करायचंय. तुम्ही जे म्हणताय ते नको, रिसर्च मधनं काय आलंय ते एक्सेप्ट करा. राईट. इम्पॉर्टन्स ऑफ रिसर्च डिझाइन. The facilitates smooth conduct of it facilitates smooth conduct of various stages of research. Research design काय करतं, तर ज्या स्टेजेस आपण बघितल्या त्या स्मूथली कंडक्ट व्हाव्या म्हणून मदत करतो. त्याच्यानंतर मेक्स रिसर्च इफिशियंट टू यील्ड मॅक्झिमम इन्फॉर्मेशन विथ मिनिमम एफर्ट. रिसर्च का केला जातो, तर तुमची इफिशियन्सी वाढवली, टाइम आणि एक्सपेंडिचर कमीत कमी होऊन इफिशियन्सी वाढवली, याच्यासाठी रिसर्च केला जातो. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम कसं होईल याच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याला आपण मशीन आले कसे, रिसर्चमुळे, बरोबर? पहिले इथून ते तिथपर्यंत समजा खोदायचं होतं, मला आज खोदायचं इथून तिथपर्यंत, मला 4 माणसं लावावं लागत होते, किंवा एका माणसाला सांगितलं असं तो दिवसभर इथून तिथपर्यंत खोदून द्यायचं. आता मी एक जेसीबी मागवतो, तो 10 मिनिटात खोदून देतो. आपण रिसर्च म्हणता येईल का, त्यांनी सोल्युशन दिलेलं आहे प्रॉब्लेम, कमी वेळ, भले कॉस्ट जास्त लागेल पण वेळ निघण्यापेक्षाही कमी लागतो. तो माणूस दिवसभर काम करेल, 10 मिनिटात करून जाईल, अर्धा तास. म्हणजे हे जे काही होतंय हे कशामुळे होतंय, रिसर्चमुळे. कोणीतरी काहीतरी रिसर्च केलाय तेव्हा ते जेसीबी बनवलं, राईट. प्लेज अ क्रुशियल रोल इन अटेंडिंग द रिलायबिलिटी ऑफ रिझल्ट ऑप्टिंग. त्याची रिलायबिलिटी पण टेस्ट करायची, नुसते रिझल्ट घेऊन काय उपयोग नाही. तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचे रिझल्ट काय आले, हे आले, रिलायबल आहे, मग काय उपयोग आहे. ते कोणीतरी ऑथेंटिकेट केले पाहिजे, कोणीतरी सर्टिफाय केले पाहिजे, बरोबर? जसं प्रोडक्ट सांगतात आपल्याला काय, FPO मार्क, ISI मार्क, यांनी काय केलं, यांनी ते सर्टिफाय केलेलं की ऑलरेडी हे प्रोडक्ट आम्ही टेस्ट केलेलं आहे आणि आमचे जे काही नॉर्म्स आहेत त्याच्यानुसार हे खरं उतरलेलं आहे, म्हणून आम्ही त्याला ISI मार्क दिला. जे कुणीतरी केलेला रिसर्च जेव्हा गप्पा पडतो, यस अथॉरिटी, तेव्हा त्याला म्हणतो. तुम्ही रिसर्च किती करा, समजा तुम्ही रिसर्च केला सगळा, बरोबर, पूर्ण केला, त्याला कोणाची मान्यता नाही, कोणाला माहिती नाही, किंवा
दुसरी सिच्युएशन घ्या, तुम्ही तोच रिसर्च केला, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ रिसर्च मध्ये गेला, त्यांना दाखवा, तुम्ही सांगितलं फार छान रिसर्च केला तुम्ही, त्याच्यावर आम्ही तुम्हाला एक पेटंट देतो, सर्टिफाईड. सो इट प्लेज अ क्रुशियल रोल इन अटेंडिंग द रिलायबिलिटी. लोक म्हणतील आम्ही तुम्हाला तुमच्यावर विश्वास का ठेवावा, तुम्ही हा रिसर्च केलेला आहे. तुम्ही कोण सांगणार आहे? मी नाही सांगत आहे बघा, म्हणून ओके. Characteristics of good research design. Okay. Flexible, suitable, efficient, and economical. Flexible, suitable, efficient, and economical. It minimizes the bias and maximizes the reliability. Flexible, suitable, efficient, and economical. हे लक्षात ठेवा. हे गुड रिसर्च डिझाईनचे कॅरेक्टरिस्टिक्स. ते काय पाहिजे? फ्लेक्झिबल पाहिजे, रिजिड नको, सुटेबल पाहिजे सिच्युएशन, इफिशियंट पाहिजे आणि इकॉनॉमिकल पण पाहिजे, जास्त पैसे पण नको. Then it minimizes the bias and maximizes the reliability. No experimental errors. Okay, no experimental errors. याचा एरर नको येते. जे काही करायचं ते क्लिअर करायचं. It yields maximum information. जे तुमचं रिसर्च डिझाईन असं पाहिजे की त्याच्यात मॅक्स टू मॅक्स इन्फॉर्मेशन आली पाहिजे, राईट. जे मॅक्झिमम इन्फॉर्मेशन कलेक्ट झाली पाहिजे. ठीक आहे. केस स्टडी रिसर्च ही कशी होते? मेथड ऑफ एक्सप्लोरिंग अँड अनालायझिंग द लाईफ or functioning of social or economic units such as a person, a family, a community, and institution. A firm or an industry is called case study research. म्हणजे आपण म्हणतो ना की ही एक केस स्टडी म्हणून बघितली जाते. जसं कोविडची सिच्युएशन होती जी पहिले नव्हती आहे, पण आता जेव्हा पण नवीन काही असं पॅन्डेमिक येईल तेव्हा पहिले केस स्टडी कुठली बघितली जाईल? कोविडची. कोविड ही एक केस स्टडी झाली ना की या सिच्युएशन मध्ये काय केलं होतं, तर हे केलं होतं. मग आता काय करावं लागेल ते करून बघा पहिले काय केलं होतं, नंतर परत त्याच्यात रिसर्च करून नवीन काहीतरी करता येईल. समजा ते बसलं बरोबर, ठीक आहे चला, नाही तर काहीतरी नवीन करतो. समजा तेच वॅक्सिनेशन या पण याला चाललं तर कसंही करता येईल, नाही चाललं तर नवीन करता येईल. पण त्याच्यासाठी केस माहिती पाहिजे की काय केस. Through this research, the researcher understands the complex behavior and situation in specific detail. याच्यात काय होतं की एक डिटेल इन्फॉर्मेशन मिळते, पहिले सिच्युएशन काय होती आणि आता काय झालेलं आहे. ओके. हायपोथेसिस. इट इज अ प्रिडिक्टिव्ह स्टेटमेंट. इट इज अ प्रिडिक्टिव्ह स्टेटमेंट, राईट. ते काहीतरी प्रिडिक्ट करतो. आपण जसं पहिले म्हटलं होतं की आपण एक काम त्याला विधान केलंय आता की मला 75% 80% मार्क्स मिळतील, प्रिडिक्टिव्ह. जसं ते हे असतं एक्झिट पोल, या पार्टीला एवढे सीट मिळतील, मिळाले का नाही मिळाले, मिळतील, जसं ते न्यूजवाले म्हणतात असं. सो इट इज अ प्रिडिक्टिव्ह स्टेटमेंट. प्रिडिक्टिव्ह स्टेटमेंट म्हणजे प्रिडिक्शन केलेलं पुढचं, किंवा प्रिडिक्टिव्ह स्कोर असतो बघा, आपण मॅच बघत असतो त्याला की आता एवढ्या ओव्हर झालेल्या हा प्रिडिक्टिव्ह स्कोर आहे, पुढच्या ओव्हरमध्ये हेच जर रन रेट राहिला तर हा प्रिडिक्टिव्ह स्कोर असतो. पुढे प्रिडिक्टिव्ह केलेलं आहे. सो इट मस्ट बी टेस्टेड बाय सायंटिफिक मेथड. तुम्ही जी हायपोथेसिस करत आहे ती टेस्ट पण झाली पाहिजे, नुसतं म्हणून काय उपयोग आहे. समजा असं झालं की तुम्ही आता म्हणाले की आता चालू आहे 25 ओव्हर, अजून 25 ओव्हर बाकी आहे, बरोबर. 25 ओव्हर मध्ये अजून 150 रन होतील, झाले पाहिजे, ते प्रूफ पण झालं पाहिजे, ते दिसले पण पाहिजे. असं म्हणाले तुम्ही 25 ओव्हर मध्ये अजून 150 रन होतील, पुढच्या ओव्हर मध्ये अख्खी टीम झालं. पण हे प्रिडिक्ट केलेलं आहे की असं होऊ शकतं, शक्यता आहे, ही शक्यता आहे, पण ती झाली आहे अजून नाही. Hypothesis is proposed explanation for observable phenomenon.
प्रपोज्ड एक्सप्लेनेशन जे पुढे होईल अजून झालंय का नाही झालं फॉर ऑब्झर्वेबल फिनॉमिना ऑब्झर्वेबल त्याचं ऑब्झर्वेशन होऊ शकतं असं एक्झाम्पल स्टुडंट्स हू टेक ट्युशन परफॉर्म बेटर दॅन अदर्स हू डू नॉट रिसीव्ह ट्युशन्स असं एक स्टेटमेंट गेलेलं आहे. हे प्रूव्ह कधी होईल यांचे सगळ्यांचे रिझल्ट लागले या स्टुडंट्सचे तेव्हा आपण हे सांगू शकतो की जे ट्युशनला जाणारे होते त्यांना किती मार्क पडले आणि जे न जाणारे होते त्यांना किती मार्क पडले असंही होऊ शकतं जे न जाणारे त्यांना जास्त पडतो होऊ शकतं पण आपण हे स्टेटमेंट केलेलं आहे हे प्रूव्ह नाही झालं ना हे प्रूव्ह कधी होईल जेव्हा यांचे रिझल्ट लागतील जेव्हा ते रिझल्ट आपल्या समोर येतील डोळ्यासमोर असतील तेव्हा हे आपण प्रूव्ह करू शकतो किंवा डिस्प्रूव्ह करू शकतो म्हणून ते दोन द्यायचे आहेत नल हायपोथेसिस आणि अल्टरनेटिव्ह नल हायपोथेसिस म्हणजे जी पॉझिटिव्ह असेल अल्टरनेटिव्ह निगेटिव्ह असेल किंवा उलटा येऊ शकतो राईट characteristics we'll see this and stop okay this is the last line characteristics of hypothesis it should be precise and clear तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते प्रिसाइज पाहिजे छोटा पाहिजे आणि क्लिअर पाहिजे सेकंड इट शुड बी कॅपेबल ऑफ बीइंग पुट टू टेस्ट इथे असं पाहिजे ज्याच्यावर टेस्टिंग झाली पाहिजे किंवा टेस्टिंग होऊ शकते असं काहीतरी पाहिजे पुढे इट मस्ट बी स्टेटेड इन सिंपल लँग्वेज लँग्वेज पण सिंपल पाहिजे सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे तुम्ही समजा सांगितलं एखाद्या हॉटेलमध्ये गेले आणि तिथल्या त्या वेटरला सांगितलं अरे ते H2O घेऊन तुम्हाला काय अरे H2O घेऊन दे ना काय त्याला सांगितलं बा पाणी घेऊन तर त्याला काय मी त्याला सांगितलं H2O घेऊन येतो म्हणून काय काय तर असं काही नाही म्हणत MBCL घेऊन हा सॉल्व हा म्हणजे त्याला समजेल असं लँग्वेज मध्ये सांगितलं पाहिजे समोरच्याला समजते ही लँग्वेज आपण रिसर्च मध्ये वापरली कारण तो रिसर्च फक्त तुमचा नाहीये आपण काय म्हणतोय रिसर्च शुड बी जनरलाइज तो कोणीही वाचला तरी त्याचं लक्षात आलं पाहिजे राईट रिसर्चर मस्ट बी एबल टू टेस्ट इट विदिन द स्टिप्युलेटेड पिरियड असं नाही चाललंय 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 टेस्टिंग होतंय त्याच्यात निघत काही नाही असं नको researcher must be able to test it within a stipulated period. एक stipulated time दिलेला आहे त्याच्यात ते complete झालं पाहिजे पुढे hypothesis should explain what is actually wants to explain काय करायचं जसं हे स्टेटमेंट होतं clear statement आहे student who take tuition perform better than others who do not receive tuition clear statement आहे इथे काय म्हणायचं ते लगेच लक्षात आलेलं बरं म्हणून ते दिलेलं आहे hypothesis should explain what it actually wants to explain ते टेस्ट करण्याचा पार्ट फक्त पुढे राहतो पण म्हणायचं काय त्याच्यातच गडबड असेल किंवा असंही नकोय की मी एक म्हणतोय तुम्ही त्याचा वेगळा अर्थ घेता असंही नकोय त्या गोष्टीचा किंवा त्या पर्टिक्युलर स्टेटमेंटचा तोच अर्थ समोरच्यापर्यंत गेला पाहिजे जो आपल्याला अपेक्षित बरोबर तसा तर तसा गेला पाहिजे लास्ट काय हायपोथेसिस मस्ट बी डिराइव्ड फ्रॉम नोन फॅक्ट्स कुठले नोन फॅक्ट्स ऑलरेडी नोन आहे ते ऑलरेडी आहेत त्याच्यावरून डिराइव्ह झालं पाहिजे हे जसं आहे ही जी स्टेटमेंट आहे स्टुडंट हू टेक ट्युशन परफॉर्म बेटर दॅन अदर्स हू डू नॉट रिसीव्ह ट्युशन ही कुठून आली आपल्याकडे डेटा आहे आपल्याकडे यांचा पण डेटा आहे की जे ट्युशनला जातात त्यांचा पण आहे जे नाही जात त्यांचा पण आहे त्याच्यावरनं आपण हे स्टेटमेंट केलेलं हे जे आपण म्हणतोय हायपोथेसिस मध्ये डिराइव्ह फ्रॉम नोन फॅक्ट्स ते इथे बरोबर बसतंय राईट So we'll stop this. Okay. PPT फ्रेम करता का तुम्ही
मॅडम याचा हे काढायचं सेव्ह करायचं टीपी प्रेझेंट मॅडम हो सेव्ह करा ना सर. सेव्ह करायचं आयटीचे पण किती हो होतं हो सेव्ह करून तिथं करायचं त्याची स्क्रीनशॉट काढायची अटेंडन्स नाही आली आणि त्याच्यात अटेंडन्स शीट नंतर येते सर झूमला. हे जनरली ते रेफर करतात पण एकदा चेक करून घ्या. येते. तेच मी असतो तो डाटा हो मीटिंग निघतो तो. असं